अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। खरं म्हणजे यांनी कोकणाचं काय नुकसान केलंय हे जर आपण लक्षात घेतलं तर या ठिकाणी जो रिफायनरीचा प्रोजेक्ट आपण आणणार होतो, आता हे आणूच, सोडणार नाही, पण आतापर्यंत तो तयार झाला असता। ही ग्रीन रिफायनरी होती, ही नेक्स्ट जनरेशन टेक्नॉलॉजी रिफायनरी होती। आजपर्यंतच्या भारताच्या इतिहासातलं सगळ्यात मोठी गुंतवणूक, सगळ्यात मोठी म्हणजे आजपर्यंत कुठल्याही राज्यात एवढी मोठी सिंगल गुंतवणूक 3 लाख कोटीची कधी झाली नाही। ती गुंतवणूक या ठिकाणी होणार होती आणि 3 सरकारी कंपन्या ती गुंतवणूक करणार होते, खासगी कंपन्या नाही। 1 लाख लोकांना थेट रोजगार हा त्या ठिकाणी मिळणार होता आणि त्या व्यतिरिक्त किती लोकांना इनडायरेक्ट रोजगार मिळाला असता याची कल्पना आपण करू शकता। अक्षरशः खोटं सांगून लोकांना या ठिकाणी पहिल्यांदा बहकवलं आणि त्यानंतर जेव्हा लोकांना सत्य समजलं, म्हणाले ही रिफायनरी झाली तर आंबे येणार नाहीत। आम्ही लोकांना सांगितलं, चला तुम्हाला जामनगरला देऊन दाखवतो। त्या जामनगरमध्ये जिथे रिलायन्सची रिफायनरी आहे ती मागच्या जनरेशनची आहे, आता जनरेशनची नाही, पण आज आपल्या कोकणातला आंबा तिथे नेला त्यांनी आणि आज सगळ्यात जास्त आंब्याचा एक्सपोर्ट, आपल्या तुलनेत कदाचित जास्त एक्सपोर्ट त्या रिफायनरीच्या परिसरातनं, त्याच्या आजूबाजूनं, जामनगरमधनं, त्या ठिकाणी गुजरातमधनं होतोय। आणि यांनी मात्र आपल्याला सांगितलं तुमचा आंबा होणार नाही। आमच्या मच्छीमार समाजाला सांगितलं तुमची मासेमारी होणार नाही। खोटं बोलून बोलून या ठिकाणी इतक्या चांगल्या प्रोजेक्टला विरोध केला आणि शेवटी अशी अवस्था आली, आपलं सरकार आलं नसतं तर केंद्र सरकारने निर्णय घेतला होता की आता हा प्रोजेक्ट हा 3 राज्यांमध्ये न्यायचा, केरळमध्ये न्यायचा, कुठेतरी कर्नाटकमध्ये न्यायचा, कुठेतरी गुजरातमध्ये न्यायचा, असा 3 राज्यांमध्ये हा डिस्ट्रीब्युटेड पद्धतीनं प्रोजेक्ट करायचा असा निर्णय शेवटी केंद्र सरकारने घेतला होता। पण तुमच्या आशीर्वादानं, आई भराडी देवीच्या आशीर्वादानं सरकार बदललं। आम्ही केंद्र सरकारला सांगितलं हा महाराष्ट्राबाहेर प्रोजेक्ट आम्ही जाऊ देणार नाही, आम्हाला हा प्रोजेक्ट हवाय, आमच्या मुलांच्या हाताला काम मिळालं पाहिजे। आणि केवळ तेवढं नाहीये, या एका प्रोजेक्टमुळे महाराष्ट्राची पुढच्या 20 वर्षाची वाटचाल, आमची अर्थव्यवस्था ही सुदृढ होणार आहे। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप।